फ्रेंड्स, मी रुपाली चटपटी स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला ढाबा स्टाईल मसाला भेंडी दाखवणार आहे। चला तर मग त्यासाठी काय साहित्य घेतले ते पाहूया। इथे मी भेंडी घेतली आहे, इथे टोमॅटो, कांदा, अद्रक आणि लसणाची पेस्ट घेतली आहे, कसुरी मेथी घेतली आहे, हळदी पावडर, गरम मसाला, बेसन, लाल मिरची पावडर, चवीपुरते मीठ, धने पावडर घेतली आहे आणि 2 चमचे दही घेतले आहे। आता आपण भेंडी मॅरिनेट करून घेऊया। इथे मी भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे आणि अशी कट करून घेतली आहे, मधूनही कट केली आहे म्हणजे यामध्ये मसाला जाईल। आता आपण मॅरिनेट करून घेऊया। त्यासाठी यामध्ये मी थोडेसे मीठ घालून घेते, लाल मिरची पावडर थोडी घालायची आहे आणि हळदी पावडर। हे छान हाताच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया। सर्व भेंडीला मसाला कोट झाला पाहिजे। आता यामध्येच मी 2 चमचे बेसन घालून घेते म्हणजे भेंडीला छान मसाल्याचे कोटिंग येईल। आणि हे बेसन ही छान भेंडीला लावून घेऊया। भेंडी जास्त कोरडी पडली आहे त्यामुळे मी यामध्ये थोडा पाण्याचा शितडा घालून घेते म्हणजे आपले बेसन छान भेंडीला चिटकून राहील। अगदी थोडासाच घ्यायचा आहे पाण्याचा हात, म्हणजे हे मसाले छान कोटिंग होतात भेंडीला। हे पहा, इथे भेंडीला सर्व मसाला छान कोट झाला आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपल्याला ही भेंडी फ्राय करून घ्यायची आहे। इथे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतला होता आणि यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे। आता तेल ही छान गरम होऊ देऊया आपण, असे छान पसरवून घ्यायचं आहे पॅनला म्हणजे भेंडी चिटकणार नाही। तेल छान गरम झाले आहे। आता ही मसाल्याने कोटिंग केलेली भेंडी आहे ती यामध्ये घालून घेऊया आपण, हलवून घेऊया। आपल्याला ही भेंडी 80% शिजवून घ्यायची आहे अशीच तेलामध्ये। 5 मिनिटं झालेले आहेत। आणखीन एकदा आपण भेंडी हलवून घेऊया म्हणजे सर्व बाजूनी भेंडी छान फ्राय होईल। पहा, मस्त फ्राय होत आहे, अजिबात चिकटही झाली नाही भेंडी। आणखीन आपण 5 मिनिटं वाट पाहू। 10 मिनिटं झालेले आहेत। आणखीन एकदा आपण ही भेंडी हलवून घेऊया। छान 80% भेंडी शिजली आहे। असे केल्याने आपल्या भेंडीचा कलर ही काळा होणार नाही, अशीच हिरवी राहणार आहे आणि चव ही खूप छान येणार आहे। आता मी गॅस बंद करून घेते आणि ही भेंडी प्लेटमध्ये काढून घेते मसाल्याची। आता आपण मसाला भेंडीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया। भेंडीसाठी लागणारा मसाला तयार करण्यासाठी इथे मी कढई गरम करून त्यामध्ये तेल गरम करून घेतले आहे। आता ही कांदा, टोमॅटो, अद्रक आणि लसणाची पेस्ट या तेलामध्ये घालून घेते आणि हे आपल्याला छान लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये। तुम्ही पाहू शकता मसाल्याला कलर येऊ लागला आहे। आणखीन 5 मिनिटं आपण हा मसाला तेलामध्ये असाच भाजून घ्यायचा आहे। 5 मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकून उघडून पाहूया। हे पहा, छान तेल सुटलं आहे। एकदा मसाला मिक्स करून घेऊया। आता यामध्ये मी मसाले पावडर घालून घेते। मसाले पावडर घालताना गॅस स्लो ठेवायचा आहे। 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर आहे, 1 छोटा चमचा हळदी पावडर आणि 1 चमचा धने पावडर आहे। छान मिक्स करून घेऊया आपण हे। आणि आणखीन या मसाल्याला आपण तेल सुटेपर्यंत छान शिजवून घेऊया। 5 मिनिटं झालेली आहेत। आता आपण मसाला उघडून पाहूया। मस्त तेल सुटला आहे आणि तुम्ही पाहू शकता कलर ही खूप छान आला आहे। छान मिक्स करून घेऊया। आता यामध्ये मी 2 चमचे दही आहे हे घालून घेते। रूम टेम्परेचरवरचे दही आहे। दही घालताना गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि पटकन हलवून घ्यायचा आहे, नाहीतर दही फाटते। छान मिक्स करून घेऊया आपण दही आणि आणखीन एकदा तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला छान शिजवून घेऊया। दही आणि मसाला छान मिक्स झाला आहे, तुम्ही पाहू शकता आणि तेल ही खूप छान सुटले आहे। आता यामध्ये मी थोडे पाणी ॲड करून घेते। तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही पाणी घालू शकता। आणखीन थोडे घालून घेते आणि छान मिक्स करून घेऊया। आता यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेते। भेंडी मॅरिनेट करतानाही आपण मीठ घातले होते, त्यामुळे बघूनच मिठाचे प्रमाण
टाकायचे आहे. छान मिक्स करून घेऊया आणि ह्या मसाल्याला आपण छान उकळी येऊ देऊया. तुम्ही इथे पाहू शकता मसाल्याला छान उकळ आला आहे. आता ही भेंडी आपण या मसाल्यामध्ये घालून घेऊया. भेंडी छान मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून आपण ही भेंडी 5 मिनिटं शिजवून घेऊया. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूया. मस्त कट आला आहे आणि तुम्ही पाहू शकता आपल्या मसाला भेंडीला कलर ही खूप छान आला आहे आणि अजिबात भेंडीचा कलर चेंज झाला नाही आहे. अशीच हिरवा कलर आहे पहा मस्त. आता यामध्ये मी 1 छोटा चमचा गरम मसाला आहे घालून घेते आणि कसुरी मेथी गरम करून हातावर बारीक करून घेतली आहे ही यामध्ये घालून घेते. कसुरी मेथी टाकल्यामुळे आपल्या भेंडीला छान असा स्वाद येतो. छान मिक्स करून घेऊया. आता मी गॅस बंद करून घेते आणि ही भेंडी सर्विंग डिशमध्ये काढून घेते. आज मी तुम्हाला अगदी कमी साहित्यात मसाला भेंडी कशी तयार करायची ही दाखवली आहे. तुमच्या घरी जर अचानक कोण पाहुणे आले तर ही भेंडी तुम्ही नक्की ट्राय करा. पटकन तयार होते. ही भेंडी तुम्ही भातासोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर माझी भेंडी करण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा चटपटीत रेसिपीमध्ये. धन्यवाद.